नमस्कार, मी रोहिणी। आमच्या चॅनलमध्ये आतापर्यंत आपण वेगवेगळ्या प्रकारचे बरेच पदार्थ बनवून बघितले, पण आपण बेकरी पदार्थ फार कमी बनवले। म्हणूनच आज आम्ही तुमच्यासाठी नान कटाई घेऊन येत आहोत आणि तेही प्रेशर कुकरमध्ये। चला तर बघूया कसं बनवायचं नान कटाई। 14 ते 15 नान कटाई बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 चमचे बेसन, 3/4 पिठी साखर। ही पिठी साखर बनवताना मी वेलची पण टाकली आहे। 1 वाटी मैदा, 3/4 वाटी तूप, कुठलंही तूप वापरू शकता तुम्ही, 2 चमचे रवा, गार्निशिंगसाठी काजू, थोडीशी बेकिंग पावडर आणि बारीक केलेली पिस्ता पावडर। नान कटाई बेक करण्यासाठी आपण एका कुकरमध्ये बेसला मीठ टाकू, त्यावर स्टँड ठेवू आणि किमान 10 ते 15 मिनिटं आपण गॅस प्रीहीट करण्यासाठी चालू करू। सुरुवातीला आपण एका बाउलमध्ये आपलं अर्धी वाटी तूप घेऊ आणि त्यामध्ये जी पिठी साखर होती ती छान मिक्स करू। यामध्ये तुम्ही बघाल तर तुम्हाला वेलची पण दिसेल। आता यानंतर आपण जे बाकीचे सर्व राहिलेले इन्ग्रेडियंट आहे ते मिक्स करायचे आहे। सुरुवातीला आपण मैदा टाकला, नंतर रवा टाकला आणि बेसन टाकलं, बेकिंग पावडर टाकू, हे छान एकदम मिक्स करू। आता जे आपलं राहिलेलं तूप होतं ते आपण यामध्ये ओतू। आता हे आपण चमच्याने मिक्स होणार नाही, म्हणून याचा हातानेच पिठासारखा गोळा बनवून घेऊ। आता आपले छान पीठ तयार झाले आहे। यापासून आपण याचे छान गोल गोल नगेट्स बनवूया। असे छान गोल गोल केल्यानंतर तुम्ही सुरी किंवा चमच्याच्या साहाय्याने यावर एक छानसा शेप देऊ शकता आणि जे आपले पिस्ता पावडर आणि काजू होते त्याने आपण छान गार्निशिंग करू। आता आपल्याला हे कुकरमध्ये बेक करण्यासाठी ठेवायचे आहे आणि कुकरची शिट्टी काढून झाकण लावून देऊ। किमान 10 ते 15 मिनिटांनी आपल्याला हे चेक करत राहायचे आहे की आपली नान कटाई छान बेक झाली आहे की नाही। आता हे जे राहिलेलं पीठ होतं त्याचे पण मी नान कटाई बनवून घेतली। आता आपल्या नान कटाईला छानसा ब्राऊन कलर आला आहे, म्हणजेच आपली नान कटाई तयार झाली आहे। नान कटाई काढल्यानंतर आपण किमान 10 मिनिटं हिला थंड होऊ देऊ। छान हिला दोन्ही साइडने ब्राऊन असा कलर आलेला आहे। थंड झाल्यानंतर आपण याला तोडून बघू। तोडल्यानंतर दिसेल की एकदम अशी छान बेक झाली आहे। ही नान कटाई तुम्ही नक्की ट्राय करा। तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू।